हरकुळ खुर्द असेल, करूळ असेल, कोंडिये असेल, भिरवंडे असेल, गांधीनगर असेल, डांबरे असेल, ह्या ज्या छोटे छोटे गाव आहेत ह्या गावामध्ये कुठेतरी एक लघु उद्योग यावा. प्रमुख समस्या म्हणजे काही डोंगराळ जो भाग आहे त्या डोंगरामध्ये फॉरेस्ट जो आहे, तर ह्या फॉरेस्टमध्ये गव्हर्नमेंटकडनं परमिशन घेऊन फॉरेस्टमध्ये एक पर्यटन कसं करता येईल. आणि डोंगरी विकास निधीतून पहिलं मी केलेलं माझ्या आयुष्यातील पहिलं काम काय असेल तर 3 लाखाचा केलेला तो विकास काम म्हणजे मी निवडून येईल याच्यात मला काही शंका वाटत नाही. आणि या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी आश्वासाने सांगतो की लीडने निवडून येईल. आता राहिला विषय 100 दिवसात काय करेल. त्याच्या माध्यमातून माझा जास्त कला महिलांना जास्तीत जास्त रोजगार. आणि इथला जो युवक आहे हा 10वी-12वी झाला की तो मुंबईला जातो, तर तो न जाता तो इथेच कसा थांबला पाहिजे. मग इथे असणारं कुर्ली घोणसरीचं धरण आहे किंवा हरकुळचा डॅम्प आहे, या तलावाच्या पाण्याचा इथे लिफ्ट इरिगेशन करून कसा उपयोग करता येईल, इथे चारा लागवड करता येईल का, ऊसाची लागवड करता येईल का. अशा पद्धतीचे नवीन नवीन प्रश्न जे आहेत इथे असणारे ते सन्माननीय पालकमंत्री असतील, नितेश राणे साहेब असतील, जठार साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणे साहेब असतील, नारायणराव राणे साहेब, त्यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी माझा नक्कीच प्रामाणिक प्रयत्न राहील. मला कोण उमेदवार दिसतच नाही कधी इथे त्यांना समोर, त्याच्यामुळे मी आव्हान म्हणण्याचा प्रश्नच येतो. माझ्यासमोर कोणतरी उभाटावाला आहे असं म्हणतात, लोक सांगतात की कोणतरी राहायला आहे, मला काय माहिती. मतदारसंघातील आणि कोकणच्या सर्व दर्शकांना निश्चितच वाटत असतो एक बोलका उमेदवार, काम करणारा उमेदवार, या मतदारसंघाचा अभ्यास असलेला उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात भाजपाकडनं उतरवण्यात आलाय. नमस्कार, मी साईनाथ गावकर. संपूर्ण महाराष्ट्रासहित सिंधुदुर्गात देखील अर्थातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचे वारे वाहू लागलेत. अर्थात अवघे काही दिवस शिल्लक राहिले, त्यामुळे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्या उमेदवारांकडून आपण विकासाचं त्यांचं नेमकं विजन काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आता आहोत आम्ही हरकुळ खुर्द या ठिकाणी आणि माझ्या सोबतीनं अर्थात आहेत या ठिकाणचे पंचायत समितीचे उमेदवार चंद्रास उर्फ बबलू सावंत. बबलू, खरं तर या मुलाखतीमध्ये मुलूक मैदान म्हणून हा आमचा कोकणशाहीचा कार्यक्रम आहे. श्रीदेव विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आपण या ठिकाणी बसलो आणि देवाच्याच आशीर्वादानं खऱ्या अर्थाने या मुलाखतीला आपण सुरुवात करतोय, स्वागत करतो या मुलाखतीमध्ये. नमस्कार. मागील 19 वर्ष तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून काम केलंय, सरपंच देखील राहिलाय बबलू, आणि आता मात्र पंचायत समितीच्या रिंगणामध्ये उतरलाय. नेमकं कारण काय, पंचायत समितीच लढवावी असं का वाटलं? साईनाथ, प्रथमतः तुझे खूप खूप आभार. एवढ्या छोट्या गावामध्ये येऊन तू माझी मुलाखत घेण्याचा प्रयत्न केलास. मी माझ्या दर्शकांना सांगू इच्छितो की 2007 पासून भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून राहिलो आणि त्याचं फळ म्हणून जसं सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी न्याय देते, तसंच माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने आज सरपंच केलं, तालुक्याचा उपाध्यक्षपद दिलं, जिल्ह्याचं नेतृत्व करायची संधी दिली. आज मला या माझ्या पंचायत समिती गणामधनं पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून जायला संधी दिली. त्याबद्दल मी प्रथमतः महायुतीचे माझे सगळे नेते असतील आणि माझे भारतीय जनता पार्टीचे जे सर्व नेते आणि कार्यकर्ते, विशेष करून माझे मतदारसंघात असणारे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो. क्या बात आहे. खरं तर ना बबलू, आता मागील कित्येक वर्ष मी सुद्धा तुला ओळखतोय, अगदी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेला व्यक्तिमत्व आहे तू. आता पंचायत समितीच्या रिंगणामध्ये एकूणच या समाजकारणाचा राजकारणामध्ये जात असताना समाजकारणाला कशा पद्धतीने ताकद भेटेल काय वाटतंय? मुळात आम्हाला राजकारण असं करायचं नसतं. भारतीय जनता पार्टीचा उद्देश असं असतो की समाजकारण करताना जर कोणी आलं आडवं तर त्याला त्या राजनीतीतनं बाजूला करायचं. समाजकारण हे आम्ही गोरगरीब जनतेसाठी करत असतो. मला पंचायत समिती लढावी का वाटली तर या ठिकाणी असणारे छोटे छोटे
प्रश्न असतात ते प्रश्न तालुक्या पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न करण्यात यावा. याच्यासाठी एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी जायचा प्रयत्न करतोय. बरं बबलू, खरं तर ना जिल्हा परिषदाच्या एकूणच जी कामं असतात या कामांमध्ये रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण हे प्रमुख बेसिक स्तरावरच्या गोष्टी आहेत. या पूर्ण तुम्हाला करायच्याच आहेत. त्या पलीकडे जाऊन बबलू सावंत यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय विजन आहे? खरं सांगायचं साईनाथ तर मी सांगू का की रस्ता, पाणी, वीज, गटर, मोटर सगळं हे होतच असतं. पण या हरकुळ खुर्द असेल, करूळ असेल, कोंडिये असेल, भिरवंडे असेल, गांधीनगर असेल, डांबरे असेल, ह्या ज्या छोटे छोटे गाव आहेत ह्या गावामध्ये कुठेतरी एक लघु उद्योग यावा किंवा एक इथल्या ज्या महिला बचत गट आहेत. आता इथे बेसिकली महिला बचत गट काय करतात तर बँकातनं पैसे घेतात आणि छोटे छोटे उद्योग करतात. तसं न होता एक क्लस्टर पद्धतीने महिलांना एक रोजगार मिळावा यासाठी इथले पालकमंत्री असतील नितेश राणे साहेब, खासदार नारायण राणे साहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ज्यांच्याशी आम्ही कधीही जाऊन बोलू शकतो. अशा नेत्यांच्या माध्यमातून या गावामध्ये काहीतरी एक उद्योग यावा. इथले जे तरुण आहेत, कोणी मुंबईला जातं, कोण पुण्याला जातं, तर ते न जाता इथे छोटा लघु उद्योग करावा. त्यांनी इथल्याच शेतीचा असेल म्हणजे एखादी शेती करताना शेतीपूरक व्यवसाय काय करता येईल यासाठी प्रयत्न करावा. म्हणून आपण तालुका स्तरावर जावं, तालुक्यात यांचे प्रश्न घेऊन ते जिल्ह्यात कसे जाता येतील, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांमार्फत राज्यात कसे जाता येतील यासाठी केलेला प्रयत्न आहे. मला काय निवडणूक लढलीच पाहिजे, नाही लढलं तर काय माझं घर चालणार नाही असा पण भाग नाही. पण एक वाटलं की ठीक आहे, जर गावात चांगलं सरपंच म्हणून काम केलं तर आता तालुक्यात करायचा प्रयत्न करूया, एवढीच माफक अपेक्षा. क्या बात आहे. खरं तर ना बबलू, माझा त्याच अनुषंगानं पुढचा प्रश्न असा आहे की जर या सर्व मतदारांनी संधी दिली तर पहिल्या 100 दिवसामध्ये कुठली प्रमुख 3 कामं प्राधान्यानं झालेलं चित्र आम्हा सर्वांना पाहायला भेटेल? खरं सांगायचं तर मी निवडून येईल याच्यात मला काही शंका वाटत नाही. आणि या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी आश्वासाने सांगतो की लीडने निवडून येईल. आता राहिला विषय 100 दिवसात काय करेल. प्रथमतः 100 दिवसामध्ये जेवढं प्रशासन चांगल्या पद्धतीने हाताळून येथील असणारे छोटे मोठे जे प्रश्न असतात, मग ते ग्रामपंचायतीला येणाऱ्या अडचणी असू देत, MRGSच्या माध्यमातून असणारी कामं असू देत, ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. येथे एखादं जर समजा महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत जर काही करता येत असेल तर त्याच्या माध्यमातून माझा जास्त कला महिलांना जास्तीत जास्त रोजगार. आणि इथला जो युवक आहे हा 10वी 12वी झाला की तो मुंबईला जातो, तर तो न जाता तो इथेच कसा थांबला पाहिजे. मग इथे असणारं कुर्ली घोणसरीचं धरण आहे किंवा हरकुलचा डॅम आहे, या तलावाच्या पाण्याचा इथे लिफ्ट इरिगेशन करून कसा उपयोग करता येईल, इथे चारा लागवड करता येईल का, ऊसाची लागवड करता येईल का, अशा पद्धतीचे नवीन नवीन प्रश्न जे आहेत इथे असणारे ते सन्माननीय पालकमंत्री असतील, नितेश राणे साहेब असतील, जठार साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणे साहेब असतील, नारायणराव राणे साहेब, यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी माझा नक्कीच प्रामाणिक प्रयत्न राहील. खरं तर ना बबलू, तुझ्याबरोबर या गप्पा मारत असताना मुलुक मैदानमध्ये या पंचायत समिती मतदारसंघाचा अगदी पुरेपूर अभ्यास झालाय आणि तो अगदी म्हणजे पहिल्यापासून या भागामध्ये वावरत असल्यामुळे तो अभ्यास आहे हे समोर येत आहे. काय वाटतं ह्या भागातल्या प्रमुख समस्या कुठल्या आहेत? ह्या भागातल्या प्रमुख समस्या म्हणजे काही डोंगराळ जो भाग आहे या डोंगराळमध्ये फॉरेस्ट जो आहे, तर ह्या फॉरेस्टमध्ये गव्हर्नमेंटकडनं परमिशन घेऊन फॉरेस्टमध्ये एक पर्यटन कसं करता येईल. म्हणजे काही लोकांचं असं असतं की खास पर्यटन बघणे. आता हरकुळ गावामध्ये एक मोठं तलाव आहे, मग तलावाच्या लागून बाजूला एखादं पर्यटन प्रकल्प येता येईल का, म्हणजे ज्याच्या करून पर्यावरणाची हानी होणार नाही, निसर्गाचा ऱ्हास होणार नाही आणि ह्या इथला जी जैविक विविधता आहे ही अबाधित राहील, असं करून एखादा प्रकल्प येण्यासाठी आम्ही प्रयत्न करण्याचा आमचा मानस आहे. बरं, सरपंच मागील 19 वर्ष भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ता होय आणि आता थेट पंचायत समितीची उमेदवारी, या सगळ्या राजकीय सामाजिक प्रवासात कुणाकुणाची साथ भेटली बबलू? खरं सांगायचं तर आदरणीय विनोदजी तावडे साहेबांचा नातेवाईक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीची अशी एक मला झालर लागत गेली. नंतर विनोदजींनी मला जठार साहेब म्हणजे या विभागाचे माजी आमदार प्रमोद जठार साहेब यांच्याकडे सुपूर्द केलं. म्हणजे आमचे मामा हरेश जनक म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं की अरे बाबा, आपण ह्या समाज कार्यात तुला आवड आहे तर जठार साहेबांच्या माध्यमातून काम सुरू कर. आणि मग 2007-08 पासून काम करत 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 साहेब जेव्हा 9 मध्ये आमदार झाले, मग त्यांचं स्वीय सहाय्यक होण्याची मला संधी मिळाली. त्यातून राज्यातल्या असणाऱ्या समस्या, राज्यात विधिमंडळात काय चालतं हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. ते शिकत असताना तो अनुभव पाठीशी ठेवत असतानाच माझ्या गावातल्या लोकांची इच्छा झाली की तू सरपंच व्हावं, म्हणून मी सरपंच बनलो. सरपंच झाल्याच्या नंतर ग्रासरूटला असणारे जे काही समस्या असतात त्या लक्षात आल्या. मग सरपंच झाल्याच्या नंतर एक ग्रीप पकडत गेली की आता बाबा सरपंच झालं तर पुढे काय, तर पंचायत समिती सदस्य. आणि हे सगळं करत असताना तावडे साहेब असतील,
रवींद्र चव्हाण साहेब असतील, प्रमोदजी जठार साहेब असतील, नारायणराव राणे साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, आमचे कैलासवासी आप्पासाहेब गोगटे, अजितराव गोगटे त्यावेळी असणारे आमदार. म्हणजे अजितरावांचं उदाहरण सांगायला झालं तर माझ्या गावात एक चव्हाट्यावर असणारा रस्ता होता, त्यावेळी अजितराव पालकमंत्री राणेसाहेब असताना आमदार होते. आणि डोंगरी विकास निधीतून पहिलं मी केलेलं माझ्या आयुष्यातील पहिलं काम काय असेल तर 3 लाखाचा केलेला तो विकास काम. म्हणजे मला माझ्यासाठी 2000 मला वाटतं 8-9 मध्ये ते केलेला एक रस्ता 3 लाखाचं, हे माझ्यासाठी एक प्रेरणादायी होतं. म्हणजे अजितराव गोगटे आमदार असताना जरी ते देवगडचे आमदार असले तरी त्यांनी तिथे जिल्हा नियोजन समितीमध्ये भांडून माझ्यासाठी एक रस्ता करून घेतला. तिथून विकास करण्याची जी तळमळ आहे ते आमच्या आणि सदाशिव ओगले साहेब हे मला तेव्हा समर्थ साथ दिली. म्हणजे असे भरपूर नावं घेण्यासारखे माझ्या आयुष्यामध्ये. राजकीय नीतीमध्ये खूप लोकांनी मला समजून आता अगदी कालपर्यंत अगदी नितेश राणे साहेब जसे आता मला अगदी स्पीडने अगदी ताकद देतात. म्हणजे सांगतात की तुम आगे बढो मैं तेरे साथ हूं, अशा पद्धतीने नितेश साहेब बोलतात, चव्हाण साहेब बोलतात, जठार साहेब बोलतात. तसं म्हणजे प्रत्येक म्हणजे छोटा मोठा नेता कार्यकर्ता, माझा अगदी जिल्हाध्यक्ष असू दे, तालुकाध्यक्ष, प्रत्येकाची मला साथ आजपर्यंत लागत आली. त्याच्यामुळे मला हे शक्य झालेलं आहे. म्हणजे मी म्हणजे कोण एकटा नाही तर माझ्या मागे असणारी माझी ताकद आहे. अर्थात मागे असलेली ताकद आणि पुढे असलेले कार्यकर्ते, Yes. ही सगळी ताकद बबलू आताच्या घडीला या निवडणुकीच्या निमित्तानं एकवटलेलं चित्र या मतदारसंघात पाहायला भेटतंय. बरं, समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांचं आव्हान वाटतंय किंवा त्यांच्यात काय कमी वाटतंय? मला कोण उमेदवार दिसतच नाही कधी फिरताना समोर, त्याच्यामुळे मी आव्हान म्हणण्याचा प्रश्नच येत नाही. बरं, माझ्या समोर कोणतरी उभाटावाला आहे असं म्हणतात लोक, सांगतात की कोणतरी राहायला उभं, मला काय माहित नाही. बरं, मग आता तुम्ही जेव्हा प्रचाराला फिरता हे सर्व कार्यकर्ते, तू स्वतः, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतो लोकांना? मला तर लोक सांगतात की तू कशाला आलास, तुला तर आम्ही ऑलरेडी निवडून दिलेलं आहे, फक्त 7 तारीखला तू तुझा विजय घोषित करून ये. मी म्हटलं तसं नाही, शेवटी माझ्या मायबाप जनता जनार्दनाचे आशीर्वाद मला घेतले पाहिजेत आणि त्यांच्या आशीर्वादासाठीच मी हा प्रत्येकाच्या दारोदार जात असतो. त्यांना सांगत असतो माझा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, माझी कमळ निशाणी आहे, कमळ निशाणीवर तुम्ही मला मतदान करा. तुम्हाला आम्ही केलंच समजा, जय श्रीराम म्हणतात नाही, पुढे जायला सांगतात. बबलू, खरं तर ना ही मुलाखत पाहत असताना या मतदारसंघातील आणि कोकणशाहीच्या सर्व दर्शकांना निश्चित एक वाटत असेल की एक बोलका उमेदवार, काम करणारा उमेदवार, या मतदारसंघाचा अभ्यास असलेला उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात भाजपाकडनं उतरवण्यात आलाय. अर्थात निकाल जो काय आहे तो 7 तारीखला आणि 5 तारीखला मतपेटीमध्ये ते सगळं बंद होईल, 7 तारीखला समोर येईल. काय आवाहन करशील सर्व मतदारांना? मी माझ्या भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यात असतील, कणकवली तालुक्यात असतील, जेवढे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत, शिवसेना महायुतीचे धनुष्यबाण निशाणी आणि कमळ निशाणी यासमोर बटन दाबून सर्वांनी आमच्या भारतीय जनता पार्टीला, महायुतीला प्रचंड मतांनी निवडून द्यावं. तसंच माझ्या मतदारसंघात हरकुळ खुर्द पंचायत समिती मतदारसंघातील माझ्या सर्व नागरिकांना, मतदारांना माझं आव्हान आहे की मी एक तुमच्यातीलच एक छोटा कार्यकर्ता, आज पक्षाने मला उमेदवारी दिली आहे, मला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या, एवढीच तुमच्या चरणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक अगदी शेवटचा प्रश्न आहे बबलू. खरं तर श्रीदेव विठ्ठल आणि रकुमाईच्या मंदिरामध्ये आपण बसलो, कोकणशाहीच्या या मंचावर अगदी देवाला देखील नेमकं काय साकडं घालशील, काय नेमकं सांगण्यात येईल? परमेश्वराला, पांडुरंगाला एवढंच सांगेन की माझ्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक मतदार हा सुखी समृद्ध आणि त्याचं आयुष्य भरभराटीचं जावो, एवढेच मी पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बबलू, अगदी आमच्या कोकणशाही टीम कडून 5 तारीखच्या मतदानासाठी आणि 7 तारीखच्या विजयी गुलालासाठी अगदी आभाळभर शुभेच्छा देतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या मुलाखतीमध्ये अर्थात मुलुक मैदानामध्ये कोकणशाहीच्या अगदी व्यस्त शेड्यूल मधनं, कारण प्रचार सुरू आहे, त्यातही वेळ काढून आपण पूर्ण वेळ सहभागी झालास, त्याबद्दलही शुभेच्छा देतो. आणि एक गोष्ट मुद्दामून शेवटाला नमूद करतो की बबलू, आपण देखील दोघेजण खूप चांगले मित्र आहोत. त्यामुळेच ही मुलाखत अगदी अरे तुरे अशा शब्दामध्ये झाली, कारण की ते अनकम्फर्टेबल झालं असतं दोघांनाही. बबलू, पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. थँक्यू. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.